मेंटल ॲबिलिटी म्हणून मॅथचा, बरोबर. त्याच्यात काय डायरेक्शन सेन्स हा 1 मार्काला क्वेश्चन येतो. किती मार्काला? 1 मार्काला. तर आपल्याला काय डायरेक्शन ऑलरेडी माहीतच आहे सगळ्यांना. तर बघा, हे नॉर्थ आहे, खाली साऊथ आहे, ईस्ट आहे आणि वेस्ट आहे, बरोबर. लक्षात ठेवण्याची काय ट्रिक आहे बघा, हे आपल्या डोक्यावरती काय आहे? नॉर्थ आहे, बरोबर. पायाखाली काय आहे? दक्षिण आहे. राईट साईडला काय आहे? पूर्व आहे. लेफ्ट साईडला काय आहे? पश्चिम आहे, बरोबर. उजवी बाजू पूर्व आहे, डावी बाजू पश्चिम आहे. पायाखाली काय आहे? दक्षिण आहे आणि डोक्याच्या वर काय? उत्तर आहे. तर त्या प्रकारे काय आहे? नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. तर क्वेश्चन मध्ये काय दिले आपल्याला? माझ्या घरी, बरोबर, म्हणजे स्वतःच्या घरी मी पूर्वकडे तोंड करून उभा आहे. पूर्व कुठे आहे? या तिकडे आहे, बरोबर. इथं उभा आहे तो, त्याचं इकडे तोंड आहे, बरोबर. इथं आहे तो, असा उभा आहे, म्हणजे पूर्वकडे तोंड करून उभा आहे, बरोबर. आता काय दिले त्यांनी पुढं? नंतर डावीकडून वळून मी 10 मीटर गेलो. किती? डावीकडून, म्हणजे मी इकडे उभा आहे, बरोबर आहे. माझी डावी कुठे आहे? या साईडला आहे, म्हणजे काय? लेफ्ट साईडला. म्हणजे तो लेफ्ट साईडला कुठे जातो? 10 किलोमीटर जातो. किती? 10 किलोमीटर, 10 मीटर, सॉरी. किती मीटर आहे? 10 मीटर आहे. नंतर उजवीकडे, म्हणजे आता मी या साईडला उभा आहे, बरोबर. इकडे उजवी माझी बाजू, ते नंतर काय? उजवीकडे, म्हणजे काय? राईट साईडला मी किती मीटर चालतो? 5 मीटर चालतो. हे 5 मीटर आहे, बरोबर. हे सिम्बॉल काय? चिन्ह द्यायचं, डायरेक्शनचं चिन्ह द्यायचं, एक ॲरो द्यायचा. आपल्याला समजते आपण लेफ्ट साइड कोणती आहे आणि राईट साइड. ही राईट आहे, ही लेफ्ट आहे, बरोबर. आता याची कुठे आहे? ही राईट आहे आणि ही काय? लेफ्ट आहे, बरोबर. आपल्याला समजते. आता आपण सध्या कुठे? आता पूर्वेकडे दिशा आहे, बरोबर. आपलं राईट आहे, लेफ्ट आहे, बरोबर. नंतर 5 मीटर दक्षिणेकडे गेलो. आता दक्षिण कुठे आहे? खालच्या बाजूला, बरोबर, पायाच्या खाली. तर कुठे आहे? राईट साइडला आहे. किती गेला तो? 5 मीटर.